विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये पुन्हा मी एकदा तुमचं स्वागत करतो. आपण उद्योजकतेची मूलतत्वे अर्थात फंडामेंटल्स ऑफ एंटरप्रेन्योरशिप आपण अभ्यास करतो. याच्यामध्ये आपण पहिले युनिट लक्षात घेतलं, दुसरं युनिट लक्षात घेतलं. आपण MSME जे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्रेन्योरशिप आपण ज्याला म्हणतो ते तिसरं युनिट आपण लक्षात घेतलं आणि आपण आज चौथ्या युनिटला सुरुवात करतो आहे की ज्या उद्योजकतेमध्ये आधुनिक किंवा अलीकडच्या काळामध्ये ज्या काही संकल्पना उदयास आलेल्या आहेत की उद्योग व्यवसाय व्यापारधंदा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या सरकारने वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या ठिकाणी इंट्रोड्यूस केलेल्या आहेत. तर त्यापैकी काही महत्त्वाच्या योजनांचा आपण अभ्यास या सिलेबसमध्ये आहे. तर तो आपण आजपासून सुरू करतो आहे. तर त्यात हा जो चौथं युनिट आहे रिसेंट ट्रेंड्स अँड कन्सेप्ट इन एंटरप्रेन्योरशिप. रिसेंट ट्रेंड्स म्हणजे अलीकडच्या काळामध्ये कोणते ट्रेंड्स सरकारने वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये जसं काही आपल्याला माहिती आहे स्टार्टअप आहे, स्टँडअप आहे, स्किल इंडिया आहे, मेक इन इंडिया आहे, इन्क्युबेशन सेंटर आहे, कन्सेप्ट आणि ह्या फक्त या ज्या संकल्पना आहेत ट्रेंड्स आहेत त्यांच्या कन्सेप्ट आणि इम्पॉर्टन्स फक्त आपल्याला अभ्यासायचं. आणि कन्सेप्ट कोणत्या आहेत तर याच्यामध्ये सोशोप्रेन्युअर आहे, एज्युप्रेन्युअर आहे, इकोप्रेन्युअर आहे, नेटप्रेन्युअर आहे, एंट्राप्रेन्युअर आहे. याच्यासुद्धा ओनली कन्सेप्ट आणि कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला या ठिकाणी अभ्यासायची आहेत. तर याच्यातली पहिली जी संकल्पना आहे उद्योजकतेमधली ती स्टार्टअप इंडिया आहे. त्याचा लोगो हा आहे आपल्याला माहिती आहे, स्टार्टअप इंडिया. खाली स्टँडअप इंडिया पण लिहिलं आहे, म्हणजे दोन्हीचं एकच आहे असं आपण म्हणू शकतो. तर स्टार्टअप इंडिया जे आहे तर ते स्टार्टअप इंडिया काय आहे तर ते थोडंसं आपण बघूया. प्रत्येक देशाच्या दृष्टीने उद्योजकता विकास हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आपण हे जवळजवळ पहिल्या 2 युनिटमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती लक्षात घेतले. आपण उद्योजकता विकास हे 3 मोठ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण पहिल्या 2 युनिटमध्ये अभ्यासलेल्या आहेत. उद्योजक हा एक व्यक्ती आहे, उद्योजकता ही एक प्रक्रिया आहे, उद्योजकता विकास हा एक कार्यक्रम आहे. आणि जो एंटरप्राइजेस म्हणतो आपण उपक्रम तो आपला उद्देश आहे. तर उद्योजकता विकासाच्या गतीवर त्या देशाची अर्थव्यवस्था गतिमान राहणे अवलंबून असते. किंवा आपल्याला माहिती आहे की उद्योजकता निर्माण झाली की वस्तू आणि सेवांची निर्मिती होते. वस्तू आणि सेवा जर या ठिकाणी ग्राहकांना वापरायला मिळाल्या, त्याचं कन्झम्पशन झालं तर त्यांच्या मागण्या परत वाढतात. मग हे सगळं उपलब्ध करून देण्यासाठी विपणनासारखा भाग त्याच्यामध्ये असतो. म्हणजे या सगळ्या घडामोडीतून आपली अर्थव्यवस्था आहे, आपल्या प्रत्येक व्यक्तीची अर्थव्यवस्था आहे, प्रत्येक उद्योग व्यवसाय व्यापारधंद्याची अर्थव्यवस्था आहे, ही गतिमान होते. म्हणजे त्याचं चक्र जे आहे वस्तूची निर्मिती आणि त्याचा उपभोग, सेवाची निर्मिती आणि त्याचा उपभोग याचं स्पीड वाढलं की अर्थव्यवस्था गतिमान होते. बघ आपल्याला 100 मीटरची शर्यत आहे तर त्या 100 मीटरच्या शर्यतीमध्ये 10 मीटरचं अंतर, 20 मीटरचं अंतर, 30 मीटरचं अंतर, 50 मीटरचं हे एका स्पीडनी आणि शेवटचं 10 मीटर हे जास्त स्पीडने जर धावला तर तुमचा नंबर येण्याची शक्यता वाढत असते किंवा तुम्ही चांगल्या पोझिशनला येऊ शकता. तसंच उद्योग व्यवसायसुद्धा व्यापार किंवा अर्थव्यवस्थेचं सुद्धा तसंच असतं. जे स्पीड धरलेलं आहे मग ते आपण स्पीड GDPमध्ये मोजतो किंवा विकास दरामध्ये मोजतो. तर ते स्पीड या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. डायनॅमिक गतिमान असायला पाहिजे. ते एका ठिकाणी स्थिर. आता कोरोनाच्या परिस्थितीमुळं आपण फक्त आपली अर्थव्यवस्था थांबली नाही तर पाठीमागं गेली. तर ती परत मूळ स्थितीला आणणं, तिथून परत त्याला वेग देणं हे डबल आव्हान असतं. स्वयंरोजगाराच्या वाटा नव्याने विकसित होणे देखील उद्योजकता विकासावर अवलंबून असते. म्हणजे स्वतःचा रोजगार स्वतः शोधून त्याच्यातून पुन्हा दुसरा रोजगार निर्माण करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं काम आहे. ज्या देशामध्ये हेच मोठ्या प्रमाणावरती चालतं त्या देशाचा विकास वेगानं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून भारतात सुद्धा स्वयंरोजगाराची जी काही प्रमाण आहे, जी क्षेत्रं आहेत ती वाढणं, नव्याने विकसित होणं हे खूप महत्त्वाचं आहे. ट्रॅडिशनल किंवा परंपरागत स्वरूपाचे व्यवसाय आपण जर करत राहिलो किंवा मोठे अवजड उद्योग जरी निर्माण झाले ते सुद्धा व्हायला पाहिजेत, नाही असं नाही. पण ते जेवढ्या प्रमाणामध्ये निर्माण होतात त्याच्याही कितीतरी पटीने जास्त स्वयंरोजगार निर्माण होणं अपेक्षित आहे.
त्यानंतर उत्पादन क्षेत्र असेल, विपणन क्षेत्र असेल, निर्यात असेल, लोकांचं राहणीमान असेल, जीवनशैली आहे, इत्यादी घटक अर्थव्यवस्थेत महत्त्वाचे असतात. कारण ह्या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. उत्पादन व्हायला पाहिजे, त्याची विक्री व्हायला पाहिजे, निर्यात व्हायला पाहिजे, त्या अनुषंगानं लोकांचं राहणीमान असेल, जीवनशैली असेल, इत्यादीची पूर्तता व्हायला पाहिजे. आणि त्या उद्योजकतेच्या म्हणजे उद्योजकतेचा विकास वेगानं होण्यासाठी देशातील संबंधित यंत्रणा, केंद्र व राज्य सरकारनं धोरणं अद्ययावत असावी लागतात. म्हणजे हे सगळं जर घडवून आणायचं असेल तर आपल्याला केंद्र आणि राज्य सरकारची जी धोरणं आहेत उद्योजकतेच्या संदर्भात, ती खूप महत्त्वाची असतात. ती ॲडव्हान्स असायला पाहिजेत, नवीन असायला पाहिजेत आणि विकास करणारी पाहिजेत, वेगानं विकास करणारी पाहिजेत. केंद्र सरकार उद्योजकता विकासासाठी नवनवीन योजना आखत असतं. त्यातील काही महत्त्वाच्या योजना या सदर योजनांचा अभ्यास सदर युनिटमध्ये केलेला आहे. स्टार्टअप इंडिया ही भारत सरकारची एक योजना आहे की जी 15 ऑगस्ट 2015 रोजी नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची घोषणा केली. आता हे सगळं आपण स्टार्टअपच्या पार्श्वभूमीवरती ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या. तर ही योजना जी आहे ही मुख्य 3 बाबीवर आधारित आहे. एक, सोपेपणा. म्हणजे कोणताही नवीन उद्योग व्यवसाय व्यापारधंदा करायचा असेल तर ते सुरू करणं, पूर्वी जी क्लिष्ट पद्धत होती ती सोपी करणं हा एक त्याच्यातला महत्त्वाचा भाग होता. दुसरा, निधीची मदत व प्रोत्साहन. म्हणजे एखादा उद्योग व्यवसाय करण्यासाठी आणि नव्यानं एखादं करणार असेल, नवीन वस्तूचा विकास करणार असेल, नवीन काही डेव्हलपमेंट करणार असेल तर त्यासाठी निधीची मदत करायची आणि प्रोत्साहन देणं हे या ठिकाणी अपेक्षित होतं. तिसरं आहे उद्योग, शिक्षण, भागीदारी. कारण शिक्षणामधून त्याला उद्योग व्यवसाय करण्याची प्रेरणा, म्हणजे आता आपल्याला SYBCOMला हा उद्योजकतेचा विषय घातलेला आहे की त्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळू शकते. आपण काही यशस्वी उद्योजकांचा अभ्यास घेतलेला आहे, काही आपण अहवाल तयार करतोय, प्रकल्प अहवाल तयार करतोय. हे सगळं लक्षात घेत असताना आपल्यामध्ये सुद्धा उद्योजकतेची प्रेरणा निर्माण व्हावी की ज्याच्या माध्यमातून शिक्षण आणि उद्योग यांची भागीदारी, पार्टनरशिप या ठिकाणी, नवनिर्मिती असेल, परवाना असेल, जमीन घेण्याच्या बाबतीतली असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या परवानगी असतील, परकीय गुंतवणूक असेल आणि पर्यावरण मान्यता असेल, या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सोप्या करणं, या 3 बाबीवरती स्टार्टअप अवलंबून आहे. या संदर्भात राज्य सरकारची जी प्रतिबंध आहे ती काढून टाकणे, या अतिरिक्त बाबीकडे या योजनेकडे लक्ष पुरवते की राज्य शासनानं त्याच्यावरती परत जास्त प्रतिबंध घालायचे नाहीत, रिस्ट्रिक्शन्स घालायचे नाहीत. भारत सरकारचे इंडस्ट्री प्रमोशन व अंतर्गत व्यापार खाते या योजनेचे संघटन करते. ही योजना आहे ही कोण इम्प्लिमेंट करतं तर इंडस्ट्री प्रमोशन आणि अंतर्गत व्यापार जे खातं आहे त्याचं संघटना अंमलबजावणी करत असतं. भारतीय कायदेशीर मानदंडानुसार उद्योगाच्या स्थापनेपासून ते 7 वर्षापर्यंत व्यवसायांना स्टार्टअप म्हणून ओळखलं जातं. म्हणजे 5 वर्षापूर्वी जर व्यवसाय सुरू झाला असेल तरी त्याला स्टार्टअप म्हणता येऊ शकेल. नवीन सुरू करणार असेल तर त्याच्यामध्ये येणारच आहे, पण यापूर्वी 7 वर्षापूर्वीचे व्यवसाय म्हणजे 7 वर्षाच्या अगोदरचे व्यवसाय सुरू झालेले आहेत ते सर्व स्टार्टअप म्हणून समजले जाऊ शकतात. बायोटेक्नॉलॉजी क्षेत्रासाठी असेल तर हा कालावधी 10 वर्ष आहे. 10 वर्षापूर्वी एखादं बायोटेक्नॉलॉजीमध्ये काही सुरू केलं असेल तरी तो सुद्धा स्टार्टअपच्या अंतर्गत येऊ शकतो. आता स्टार्टअपच्या महत्त्वाच्या बाबी काय आहेत तर स्टार्टअपमध्ये आपण बघतोय की 10,000 कोटी स्टार्टअप फंडिंग पूल या ठिकाणी सरकारनं निर्माण, पूल म्हणजे आपल्या नदीवरचा पूल नव्हे, पूल म्हणजे एकत्रीकरण केलेलं आहे. म्हणजे जे हे 7 वर्षाच्या म्हणजे आजपासून 7 वर्षापूर्वी जे काही म्हणजे या 7 वर्षाच्या दरम्यान कालावधीमध्ये जे उद्योग सुरू झालेले आहेत किंवा नव्याने आज होऊ शकत आहेत यांच्यासाठी सरकारनं 10,000 कोटी ची त्या उद्योगाला मदत करण्यासाठीचं पूल किंवा एकत्रीकरण केलेलं आहे. पेटेंट नोंदणी फीमध्ये घट केलेली आहे. जर तुम्ही नवीन काहीतरी इनोव्हेशन वगैरे करणार असेल तर ती जी नोंदणी फी पेटेंटची भरमसाठ होती ती त्याच्यामध्ये घट केलेली आपल्याला दिसून येते. सुधारित दिवाळखोरी कोड त्यात येतो 90 दिवसांची निर्गमन विंडो या ठिकाणी निर्माण केलेली असते. तर दिवाळखोरी घेऊन अजून आपला व्यवसाय सुरू करायचा आहे तोपर्यंत दिवाळखोरी असं नाही, तर 90 दिवसाची निर्गमन विंडो या ठिकाणी स्टार्टअपच्या माध्यमातून सुरू केलेली दिसते.
प्रथम 3 वर्षाच्या तपासणीपासून स्वातंत्र्य व मुक्तता. तुमचे 3 वर्षामध्ये पहिल्या 3 वर्षामध्ये तुमचे कोणत्याही प्रकारची तपासणी होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्वातंत्र्य आहे. मग ती इन्कम टॅक्सची असेल, GSTची असेल, वेगवेगळ्या कायद्यांची असेल, तर ती होणार नाही. त्याच्यातून तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. पहिल्या 3 वर्षासाठी कॅपिटल गेन टॅक्समधून सुद्धा मुक्तता घेतलेली आहे. म्हणजे कॅपिटल गेन टॅक्स जो आहे तो तुम्हाला पहिल्या 3 वर्षासाठी असणार नाही. स्वयं सर्टिफिकेशन पूर्तता म्हणजे काही गोष्टींच्या बाबतीमध्ये आपल्याला दुसऱ्यांची सर्टिफिकेट घ्यावे लागतात. तर या ठिकाणी या स्टार्टअपसाठी तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन या ठिकाणी करायचं आहे की आम्ही पर्यावरणाचं प्रदूषण करणार नाही वगैरे जे काय आहे ते भाग. पर्यावरणाचा असा नाही भाग, पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत की जे तुम्हाला दुसऱ्याकडून आणतात, त्याच्यात तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन करू शकता. त्यानंतर सत्यम कुमार डेटा ऑक्सीचे संस्थापक जे आहेत, CEO आहेत, यांना युवा उद्योजक म्हणून त्या काळामध्ये निवडलेलं होतं आणि त्यांच्या आधारावरतीच या ठिकाणी स्टार्टअपच्या काही बाबी या ठिकाणी पूर्ण केलेल्या आपल्याला दिसून येतात. अटल इनोव्हेशन मिशनच्या अंतर्गत एक अभिनव केंद्र स्थापन केलेलं आहे. आता इनोव्हेशन जे आहे, इनोव्हेशन म्हणजे काय, तर इनोव्हेशन खूप मोठी गोष्ट आहे. इनोव्हेशन म्हणजे नवनिर्मिती आहे. आपण शुम्पीटरच्या याच्यामध्ये बघितलं की त्यांनी इनोव्हेशन 5 मार्ग त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. तर आपल्याकडं काय आहे की नवीन काही उद्योग व्यवसाय स्टार्टअपच्या माध्यमातून सुरू व्हावेत. हा स्टार्टअप योजनेचा मुख्य उद्देश आहे, हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. 5 लाख शाळा व नवकल्पना संबंधित कार्यक्रमामध्ये 90 लाख मुलांना समाविष्ट करण्याचं धोरण या ठिकाणी आहे. म्हणजे शाळेच्या पातळीवरती, शाळेच्या स्तरावरती त्यांना नवनवीन कल्पना, क्रिएटिव्ह, इनोव्हेटिव्ह कल्पना या ठिकाणी देण्यासाठी आपल्या देशभरातल्या विविध शाळांच्यामध्ये जे मुलं शिकत आहेत, अशा 90 लाख मुलांना या कल्पनेच्या अंतर्गत, या कार्यक्रमाच्या अंतर्गत समाविष्ट करून घेणे ही अतिशय एक महत्त्वाची गोष्ट आहे. कारण इनोव्हेशन आहे हे लहान मुलांच्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. क्रिएटिव्ह माइंड जर त्याच वेळेला तयार झालं तर भविष्यामध्ये त्याच्या आधारे ते उद्योग व्यवसाय करण्याची त्यांची जी प्रेरणा आहे, ते त्यांच्यामध्ये प्रोत्साहन आहे, हे त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकतं. म्हणजे मोठे झाल्यानंतर त्याच्यामध्ये प्रेरणा निर्माण करणं, त्याच्यापेक्षा लहान वयामध्येच अशा प्रकारची इनोव्हेटिव्ह आयडिया त्यांच्यामध्ये डेव्हलप करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपण परदेशी ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी पाहतच असतो. सुरुवातीला कंपन्यांना ITR संरक्षण देण्यासाठी नवीन योजना. स्टार्टअपच्या अंतर्गत हे जे काही ITR आपण भरतो, त्याच्यामध्ये सुद्धा काही नवीन योजना याच्यामध्ये सरकार आणू इच्छित आहे. देशामध्ये उद्योजकतेला प्रोत्साहन देणे, हे तर हाच अतिशय महत्त्वाचं स्टार्टअपचं ते तर महत्त्वाचं काम आहे. जास्तीत जास्त नवनवीन व्यवसाय सुरू करणं हे स्टार्टअप आहे. स्टार्टअप हबला जगभर प्रसिद्ध करणं म्हणजे एखादा नवीन स्टार्टअप झालं तर त्याला निर्यातीच्या दृष्टिकोनातून किंवा इतर दृष्टिकोनातून तशा प्रकारचं हब म्हणजे एक ग्रुप असं आपण म्हणू त्याला, निर्माण करून तो जगामध्ये त्याला प्रसिद्ध करणं. राजस्थान इन्क्युबेशन सेंटर आहे, हे मूळ स्टार्टअपची निर्मिती समजलं जातं. तर त्याच्या आधारावरती आपल्याला इतर राज्यामध्ये सुद्धा, महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, ह्या तामिळनाडू असेल, ह्या सगळ्या राज्यामध्ये किंवा उत्तरेकडचे काही उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, झारखंड असेल, पश्चिम या राज्यामध्ये सुद्धा आपल्याला हे इन्क्युबेशन सेंटर. आता इन्क्युबेशन काय आहे हे आता मी तुम्हाला सांगत नाही, त्याच्यासाठी बराच वेळ लागेल. कारण इन्क्युबेशन हा आपल्याला स्वतंत्र या ठिकाणी ट्रेंड आहे किंवा अभ्यास आपल्याला आहे. त्यावेळेला आपण हे सगळं पाहूया. तर आज हा स्टार्टअपचा अभ्यास संपलेला नाही. अजून त्याचं महत्त्व किंवा बाकीच्या गोष्टी आपल्याला याच्या ठिकाणी हवं आहे. फक्त आपण स्टार्टअपची जी काही प्राथमिक प्रस्तावना आहे ती या ठिकाणी लक्षात घेतली, हे आपण लक्षात घ्या. तर आजचं हे लेक्चर स्टार्टअपचं जे आहे, हे 4थं आपण युनिट सुरू केले, ते तुम्ही माझं शांतपणे ऐकून घेतलं, याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.